नमस्कार, मी साईनाथ गावकर. दर्शको, माझ्या सोबतीनं आज सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या सहकार क्षेत्रातील युवा नेतृत्व आणि आमदार नितेश राणे यांचे हक्काचे शिलेदार असलेले अर्थात सिंधुदुर्ग जिल्हा बँकेचे अध्यक्ष मनीषजी दळवी साहेब. खरं तर आपला वाढदिवस आहे आणि कोकणशाही टीमकडनं आणि कोकणशाहीच्या सर्व दर्शकांकडनं आपल्या सर्व सहकारी कार्यकर्त्यांच्या माध्यमातून अर्थात आपल्याला वाढदिवसानिमित्त सर्वप्रथम शुभेच्छा देतो. साहेब, मुलाखतीच्या सुरुवातीलाच मला जाणून घ्यायचं आहे, तुमची राजकीय कारकिर्दीची किंवा राजकीय प्रवास आहे हा नेमका कुठून सुरू झाला त्याबाबत जाणून घ्यायचं. राजकीय प्रवास हा माझा तसा जवळपास 22 वर्षापासून चालू आहे. मला काँग्रेस पक्षातल्या म्हणजे मी शिक्षण घेत असतानाच कॉलेज जीवनापासून NSUI यूथ काँग्रेस इथून माझी सुरुवात झालेली होती. मी वेंगुर्ला तालुका यूथ काँग्रेसचा अध्यक्ष म्हणून काम केलं आहे, NSUI मध्ये काम केलं आहे. त्यानंतरच्या काळामध्ये काँग्रेस पक्षाचा बेसिक काँग्रेसचा अध्यक्ष म्हणून काम केलं आहे, जिल्हा यूथ काँग्रेसमध्ये काम केलं आहे. आणि हे करत असतानाच सायमल्टेनियस म्हणजे त्याचवेळी मी सहकार क्षेत्रामध्ये सुद्धा हळूहळू काम सुरू केलं आणि जवळपास 2002 पासून सहकार चळवळीतला कार्यकर्ता म्हणून मी कार्यरत आहे. साहेब, खरं तर 2002 सालापासून आपण सहकार क्षेत्रामध्ये कार्यरत आहात. आत्ताच्या घडीला सिंधुदुर्ग जिल्हा बँकेच्या मुख्य पदावरती अर्थात अध्यक्ष पदावरती आपण विराजमान झालं. जिल्हा बँकेची जी निवडणूक होती ही फारच चुरशीची निवडणूक म्हणून या निवडणुकीकडे पाहिलं गेलं. आपण स्वतः त्या प्रचाराच्या दरम्यान काही कायदेशीर अडचणींमुळे प्रचारामध्ये नसताना देखील आपण निवडून आलेला होता, चांगल्या मताधिक्यानं निवडून आला. यामागचं नेमकं गुपित काय होतं, गणित काय होतं? ही वाटचाल काय तेवढी सोपी नव्हती. त्याचं कारण असं आहे की जिल्हा बँकेची निवडणूक मी त्यापूर्वीसुद्धा 7 वर्षापूर्वी लढवलेली होती आणि त्या निवडणुकीत मी 2 मतांनी पराभूत झालेलो होतो. परंतु आदरणीय राणेसाहेबांकडनं आम्ही शिकलो आहे की कधीही पराजय झाला किंवा पराभूत झालो आपण तरी थांबायचं नाही. आपण आपलं काम सातत्याने चालू ठेवलं पाहिजे, आपला संपर्क चालू ठेवला पाहिजे. आपण ज्या लोकांच्या किंवा ज्यांच्या सहकार्याने ह्या निवडणुका जिंकतो आहे त्यांच्यासाठी नेहमी कार्यरत राहिलं पाहिजे आणि ते मी सातत्याने चालू ठेवलं. आणि म्हणून एवढ्या अडचणीच्या काळातसुद्धा, एवढ्या अटीतटीच्या निवडणुकीमध्ये सुद्धा खूप चांगल्या मताधिक्याने मी निवडणूक जिंकू शकलो. स्वतः मतदान न करतासुद्धा जिल्हा बँकेची निवडणूक दुसऱ्या वेळी जिंकू शकलो. आणि त्यामुळे ही निवडणूक जिंकत असताना मागच्या 7 वर्षाचा किंवा त्याच्या अगोदरच्या काळातला सुद्धा सहकार क्षेत्रातला सातत्याने ठेवलेला संपर्क, सातत्याने या क्षेत्रामध्ये केलेलं काम, यामुळे मला ही निवडणूक जिंकणं शक्य झालं. निश्चितच साहेब, आताच आपण बोलताना राणे साहेबांचा देखील उल्लेख केला. आमदार नितेश राणे असतील किंवा संपूर्ण राणे कुटुंबीय असेल, तर संपूर्ण राणे कुटुंबियांचा आपल्या आजपर्यंतच्या प्रवासामध्ये किंवा यशामध्ये कशा पद्धतीनं वाटा आहे, कशा शब्दामध्ये, काय शब्दामध्ये आजच्या वाढदिवसानिमित्त त्यांना या संपूर्ण यशाचं श्रेय आपण द्या. मी आज ज्या पदापर्यंत पोचलेलो आहे, खरं म्हणजे माझ्या या वाटचालीमध्ये सगळ्यात महत्त्वाचा जो भाग आहे तो आदरणीय राणेसाहेबांचा आहे. कारण आदरणीय राणेसाहेबांनी माझ्यावर वेळोवेळी ज्या जबाबदाऱ्या टाकल्या, म्हणजे पहिल्या सुरुवातीलाच तर मला तालुका काँग्रेसचा अध्यक्ष म्हणून 5.5 वर्ष 6 वर्ष काम करण्याची संधी साहेबांनी दिली. त्यानंतर अगोदरच्या जिल्हा बँकेच्या निवडणुकीमध्ये उमेदवारी दिली. आत्ताच्या जिल्हा बँकेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा त्यांनी उमेदवारी दिली. आणि साहेबांनी न मागता न विचारता त्याने सुरुवातीलाच निवडून आल्या लगेच जिल्हा बँकेच्या अध्यक्षपदाची जबाबदारी दिली. खरं म्हणजे राणे कुटुंबियांनीच सगळ्याच पूर्ण कुटुंबियाने आम्हाला खूप जवळून प्रेम, आपुलकी आणि जिव्हाळा दिला आणि त्यांनी आपला एक कुटुंबाचा सदस्य अशा प्रकारची नेहमीच वागणूक दिली. आणि त्यामुळे मी खऱ्या अर्थाने या सगळ्या कुटुंबियाचा ऋणी आहे की त्यांच्या आशीर्वादामुळेच आज एवढ्यापर्यंतचा माझा प्रवास
होऊ शकलेलं आहे. निश्चित समित जिल्हा बँकेच्या एकूणच प्रगतीच्या महत्त्वाच्या मुद्द्याकडे येणार आहे, पण तत्पूर्वी या राजकीय घडामोडींबाबतचा एक शेवटचा प्रश्न माझा. निवडणूक तर चुरशीची होती, आपण निवडून देखील आलात आणि अध्यक्षपदावरती देखील विराजमान झालात. राणे साहेबांविषयीचं जे काही आपलं मत आहे हे देखील या मुलाखतीच्या निमित्तानं आपण व्यक्त करतोय. अध्यक्षपदाची लागलेली ही लॉटरी म्हणू आपण, ही लॉटरी नेमकी कशाचं बक्षीस समजावं त्याबाबत काय सांगाल? कारण त्या दरम्यान बऱ्याच घडामोडी घडत होत्या, त्यामुळे ही लॉटरी बक्षीस नेमकं काय? बक्षिसी कोणाला कशासाठी आणि का द्यावी ह्याचा निर्णय सर्वस्वी राणेसाहेब घेतात आणि त्यामुळे राणेसाहेबांनी ही बक्षिसी का दिली आणि कशाबद्दल दिली याचा प्रश्न साहेबांनाच विचारलेला बरा आहे. त्यामुळे साहेबांनी टाकलेला विश्वास आहे आणि तो विश्वास सार्थकी लावण्यासाठी जिल्हावासियांसाठी, जिल्ह्यातल्या सामान्य शेतकऱ्यासाठी काम करणं हे माझं कर्तव्य आहे आणि ते कर्तव्य पार पाडणं एवढीच जबाबदारी माझी आहे. निश्चितच. खरं तर दर्शक मनीषजींचा वाढदिवस आहे आणि मनीषजींना आम्ही जितकं काही ओळखतो त्यानुसार अत्यंत शांत, संयमी स्वभावाचं असं हे नेतृत्व आहे. आजच्या घडीला सिंधुदुर्ग जिल्हा बँकेच्या महत्त्वाच्या पदावरती विराजमान आहेत. मनीषजी, आपल्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी नेमकं कशा पद्धतीनं पुढे काम होणार आहे त्याबाबतचं नेमकं काय ब्ल्यूप्रिंट जी आहे ही आपण तयार केली आहे का? आजच्या वाढदिवसानिमित्त ती ऐकण्याची इच्छा. आदरणीय नारायणराव राणेसाहेब यांच्या नेतृत्वाखाली या जिल्हा बँकेचं काम करत असताना आम्हाला सगळ्यांना या जिल्ह्यामध्ये सामान्य शेतकरी केंद्रबिंदू मानून त्या सामान्य शेतकऱ्याचं जीवनमान उंचावण्यासाठी ज्या पद्धतीने काम करायचं आहे, ज्या पद्धतीने त्याच्यापर्यंत पोचायचं आहे, ज्या पद्धतीने त्याच्या सगळ्या कुटुंबाच्या आणि त्याच्या आर्थिक स्तर उंचावण्याच्या दृष्टिकोनातनं आम्हाला जे काही काम करायचं आहे त्याचा एक आम्ही रोडमॅप तयार केलेला आहे आणि तो रोडमॅपवर आम्ही आता काम सुरू केलेलं आहे. आणि म्हणून ते करत असताना या जिल्ह्यातली सहकारातली चळवळ, सहकारी संस्था, शेतकऱ्यांशी संबंधित असलेल्या सहकारी संस्था यांना सर्वप्रथम सक्षम करायचं. ते करत असताना त्या सामान्य शेतकऱ्याला वेगवेगळ्या प्रकारचे व्यवसाय कसे देता येतील, कारण आत्ता पारंपरिक शेतीतनं उत्पन्न मिळवणं आणि आपल्याला आपला आर्थिक स्तर उंचावणं ही काही सोपी गोष्ट राहिलेली नाही आहे. आणि मग अशा परिस्थितीमध्ये त्या शेतकऱ्याला जर सक्षम करायचं असेल, त्या शेतकऱ्याला चांगलं भवितव्य त्याचं घडवायचं असेल तर त्याला आपल्याला आर्थिकदृष्ट्या सबल करावं लागेल आणि आर्थिकदृष्ट्या जर सबल करायचं असेल, त्याला त्याचं पाठबळ द्यायचं असेल तर त्याला शेती किंवा शेतीपूरक व्यवसाय, काही प्रक्रिया उद्योग आणि इतर काही व्यवसाय, अशा व्यवसायांच्या दृष्टिकोनातनं त्याला त्या दिशेने वळवणं गरजेचं आहे, त्याला मार्गदर्शन करणं गरजेचं आहे. फक्त आम्ही आर्थिक पतपुरवठा केला म्हणजे आमची जबाबदारी संपली अशातला काही भाग नाही. त्याचं कारण असं आहे की जिल्हा बँक ही मुळात शेतकऱ्यांची बँक आहे आणि शेतकरी हा त्याचा पाया आहे आणि त्यामुळे तो पाया सुदृढ झाला पाहिजे, तो पाया सक्षम झाला पाहिजे. या दृष्टिकोनातनं त्याला व्यवसाय किंवा त्याला रोजगार उपलब्ध करून देणं या मुद्द्यांवर आम्ही आता काम सुरू केलं आणि निश्चितपणे त्याचे चांगले परिणाम येत्या कालावधीमध्ये या जिल्ह्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतील. निश्चित. खरं तर सिंधुदुर्ग जिल्हा बँक ही मनीषजी शेतकऱ्यांची बँक म्हणून नावारूपाला आली, ओळखली जाते. शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये कर्ज घेण्याकरता असेल अथवा ठेवी ठेवण्यासाठी असेल, जिल्हा बँकेकडेच नेमकं काय वळावं, काय त्याबाबत संदेश द्या? जिल्हा बँकची एक वेगळी विश्वासार्हता आहे, कारण सिंधुदुर्ग जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक ही राज्यातल्या पहिल्या 5 सहकारी जिल्हा बँकांमधली गणली जाणारी बँक आहे आणि आज महाराष्ट्रामधल्या कुठल्याही सहकारातल्या पातळीवरच्या स्पर्धेमध्ये जर बघितलात तर त्या ठिकाणी जिल्हा बँक ही पहिल्या 3 मध्ये किंवा पहिल्या 5 मध्ये असते.
आज देश पातळीवर सुद्धा सहकारी बँकांच्या स्पर्धेमध्ये जरी बघितलात तरी सुद्धा सिंधुदुर्ग जिल्हा बँक ही नेहमीच आपलं नामांकन घेत असते. आणि त्यामुळे जिल्हावासियांसाठी हे एक अभिमानाची आणि स्वाभिमानाची गोष्ट आहे. आणि म्हणून ही जिल्हावासियांची बँक आहे. या जिल्ह्यातला मग तो शेतकरी असेल, त्या जिल्ह्यातला व्यापारी असेल, या जिल्ह्यातला कर्मचारी असेल, नोकरी व्यवसाय करणारा माणूस असेल, विद्यार्थी असेल, महिला असतील, तरुण असतील, या सगळ्यांची बँक आहे. आणि त्यामुळे ही सगळ्या जनतेची बँक असल्यामुळे, सिंधुदुर्गवासियांची बँक असल्यामुळे ती वाढवण्याची जबाबदारी सुद्धा जिल्हावासियांची सगळ्यांची आहे. आणि त्यामुळे विश्वासाने सगळ्यांनी या ठिकाणी आपापल्या ठेवी असतील, आपले कर्ज व्यवहार असतील, आपले इतर आर्थिक व्यवहार असतील, हे सगळे व्यवहार या जिल्हा बँकेच्या माध्यमातून करावेत. आणि ते आज मोठ्या प्रमाणामध्ये जिल्हावासी करतात. एवढा छोटा जिल्हा आहे खरं म्हणजे, आणि एवढा छोटा जिल्हा असून सुद्धा आज आम्ही 4,500 कोटी रुपयापर्यंतची उलाढाल प्रतिवर्षी या जिल्हा बँकेच्या माध्यमातून करतो. खरं म्हणजे रत्नागिरी जिल्हा बँकेचं विभाजन झाल्यानंतर जिल्हा बँकेची स्थापना 1983 मध्ये झाली. आज त्या पटीमध्ये रत्नागिरी जिल्हा बँक ही खूप आमच्या पुढे जाणं अपेक्षित होतं, कारण तो बेस होता आणि त्याच्यानंतर ही बँक स्थापन झाली. परंतु आज जिल्ह्याची ही बँक रत्नागिरीपेक्षा खूप पुढे गेली आहे. आणि त्यामुळे याच्यामध्ये खऱ्या अर्थाने या जिल्हावासियांचा सगळ्यांचा मोलाचा वाटा आहे. आदरणीय शिवरामभाऊ जाधव असतील, डोलम साहेब असतील, यांचा सुद्धा तेवढाच महत्त्वाचा वाटा आहे. आणि त्यामुळे या जिल्हा बँकेच्या सगळ्याच कारभारावर विश्वास आज जनतेचा आहे. आणि म्हणून आज मोठ्या प्रमाणावर ठेवीसुद्धा सर्वसामान्य माणूस आपला अगदी स्वतःचा खूप कष्टाने कमवलेला पैसासुद्धा विश्वासाने जिल्हा बँकेकडे आणून ठेव स्वरूपात ठेवतो आहे. आणि त्यामुळे ती ठेव वाढवणं, जिल्हा बँकेचा व्यवसाय वाढवणं आणि जिल्हा बँकेचा व्यवसाय वाढवत असताना त्याचा फायदा सर्वसामान्य आमच्या ग्राहकाला करून देणं ही आमची सगळ्यांची जबाबदारी आहे. निश्चित विविध योजना घेऊन बँक जी आहे ही शेतकऱ्यांपर्यंत पोहोचत असते. अजून ज्या सोयी सुविधा आहेत या थेट आणि कमीत कमी वेळेमध्ये शेतकऱ्यांपर्यंत पोच करता याव्यात म्हणून जिल्हा बँकेनं काही प्लॅन केला आहे का, त्याबाबतची काही माहिती द्या. हो, आता आम्ही काही डोअर स्टेप बँकिंग करण्याचा प्रयत्न करतो आहे. म्हणजे तुमच्यापर्यंत आमची बँक पोचेल आणि तुम्हाला सेवा देईल. काही मायक्रो फायनान्स म्हणजे छोटी कर्ज तुमच्यापर्यंत शेतकऱ्यांपर्यंत पोचून त्यांना ती देण्याचा आमचा प्रयत्न आहे. त्याचा प्लॅनसुद्धा तयार झालेला आहे आणि त्याची अंमलबजावणी येत्या काही कालावधीमध्ये सुरू करणार आहोत. हे आम्ही करण्यामागचं कारण असं आहे की आज जिल्ह्याभरामध्ये जी छोटी अत्यावश्यक कर्ज आहेत ती कर्ज सहजासहजी जिल्हा बँक किंवा आमच्या विकास सहकारी संस्थांच्या माध्यमातून सहजासहजी त्या शेतकऱ्याला उपलब्ध होत नाही आहेत. आणि म्हणून हा शेतकरी वर्ग अन्य काही पर्याय शोधण्याचा प्रयत्न करतो. मग अशावेळी त्याला व्याजाचा भुर्दंड पण सहन करावा लागतो आणि तो भुर्दंड सहन करावा लागू नये, तो त्या नुकसानात जाऊ नये यासाठी त्याला सक्षम अशा प्रकारचा पर्याय हा जिल्हा बँकेच्या माध्यमातून आपण उपलब्ध करून देतो आहोत, जेणेकरून त्याच्या प्रत्येक अडीअडचणीला जिल्हा बँक उभी राहिली पाहिजे अशा प्रकारची भूमिका घेऊन आम्ही सहजासहजी त्याला कर्ज कसं उपलब्ध करून देता येईल अशा प्रकारचा प्रयत्न आम्ही करतो. निश्चित मनीषजी, मला ना एक महत्त्वाचा प्रश्न या निमित्तानं एक असा विचारायचा आहे का, कुठलंही यश जर संपादन करायचं असेल तर समोरच्याशी तुलना करून चालत नाही. पण आताचं क्षेत्र हे अत्याधुनिक क्षेत्र आहे. टेक्निकल अत्याधुनिक यंत्रणा, टेक्निकली आपण स्ट्रॉंग होणं तितकंच महत्त्वाचं आहे. जिल्हा बँकेचं या तंत्रज्ञानामध्ये एक पाऊल पुढे कशा पद्धतीनं ते जाणून घ्यायचं. खरं म्हणजे आमच्या सिंधुदुर्ग जिल्हा बँकेकडे जी CBS सिस्टम आहे ही महाराष्ट्रातल्या सगळ्या जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकांमध्ये अग्रगण्य आणि टॉपची अशा प्रकारची सेवा आणि तशा प्रकारची यंत्रणा आज आमच्याकडे आहे. अद्ययावत अशा प्रकारची यंत्रणा आहे आणि त्या यंत्रणेचा 100% वापर जिल्हावासियांना डिजिटल सेवा देण्यासाठी करण्यावर आम्ही मागच्या 3 महिन्यामध्ये खूप काम करतो आहोत. अनेक काही चांगल्या तंत्रज्ञ मंडळींकडून आम्ही मार्गदर्शन घेतो आहोत
त्याच्यामध्ये चांगले काही कन्सल्टंट आहेत, त्यांच्याबरोबर आमच्या चर्चा झाल्या आहेत आणि या सगळ्या माध्यमातनं डिजिटल प्लॅटफॉर्मवर आपल्याला तरुणांना असेल, विद्यार्थ्यांना असतील किंवा व्यापाऱ्यांना असेल, छोट्या व्यापाऱ्यांना सेवा असेल किंवा मोठ्या व्यापाऱ्यांना आवश्यक सेवा सुविधा असतील किंवा ग्राहकाला ज्या ज्या पद्धतीने आपल्याला जलद गतीने सेवा आवश्यक असेल ती सेवा डिजिटल प्लॅटफॉर्मवर देण्याच्या दृष्टिकोनातनं आमचं आता काम सुरू झालं आहे. बऱ्याच प्रमाणात बऱ्याच वेगवेगळ्या गोष्टींमध्ये आम्ही ती सेवा देतो आहोत. खरं म्हणजे खाजगी बँकांच्या पटीत आणि तितक्याच चांगल्या प्रतीची सेवा देण्याचं काम आमचं सध्या चालू आहे, पण त्याच्यातही काही चांगल्या सुधारणा आम्ही येत्या कालावधीमध्ये घेऊन येतो आहोत आणि त्यामुळे जिल्हावासियांना अभिमान वाटेल आणि जिल्हावासियांना सुखकर होईल अशा प्रकारचं डिजिटल सेवा आम्ही या जिल्ह्यामध्ये जिल्हा बँकेच्या माध्यमातून उपलब्ध करून देणार आहोत. निश्चित मनीषजी, थोडंसं मुलाखतीच्या शेवटाकडे येत असताना शेतकऱ्यांसाठी जिल्हा बँकेचं नेमकं प्लॅनिंग काय, कशा पद्धतीनं जिल्हा बँक पुढे काळामध्ये चालणार आहे हे तर आपण सांगितलं. समाजातील महत्त्वाचे 2 अजून प्रमुख घटक ते म्हणजे महिला आणि तरुण. महिलांसाठी नेमकी जिल्हा बँक कशा पद्धतीनं त्यांच्या सक्षमीकरणासाठी पुढाकार घेणार आहे आणि त्याचप्रमाणे तरुणांना रोजगार सुरू करायचा असेल किंवा त्याचप्रमाणे शिक्षणाचा विषय असेल, शिक्षणासाठी कर्ज पुरवठा असेल, याबाबत जिल्हा बँकेची नेमकी ध्येय धोरणं काय त्याबाबतही जाणून घ्यायचं. महिलांच्या बाबतीमध्ये जिल्हा बँकेचं मागच्या कित्येक वर्षापासून चांगल्या योजना, चांगलं धोरण आहे. त्या धोरणामध्ये आम्ही मागच्या मार्च महिन्यामध्ये काही सुधारणा केल्यात आणि त्या सुधारणा करून अनेक प्रकारच्या कर्जांमध्ये व्याजाचे दर कमी केले, व्याजाच्या रकमा वाढवल्या, कर्जाच्या रकमा वाढवल्या आणि त्याच्या माध्यमातून त्या महिलांना उद्योग व्यवसाय करण्यासाठी मार्गदर्शन करणं, त्यांना प्रशिक्षण देणं आणि त्याच्यातनं त्यांना त्या जो काही व्यवसाय निवडतील त्या व्यवसायासाठी लागणारा आर्थिक पाठबळ देणं, अशा प्रकारची काम आम्ही जिल्हा बँकेकडून सुरू केलं. बऱ्याच मोठ्या प्रमाणामध्ये आजकाल महिलांचा त्याच्यामध्ये सहभाग वाढतो आहे, कर्ज प्रस्तावसुद्धा वाढत आहेत आणि एक चांगली गोष्ट आहे की या जिल्ह्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी आम्ही महिलांना कर्ज वितरण करतो, कर्ज पुरवठा करतो ज्या व्यवसायांसाठी, त्यांची परतफेड ही अत्यंत चांगल्या प्रकारे होते आहे आणि त्यामुळे या महिलांच्या माध्यमातून काही प्रक्रिया उद्योग या जिल्ह्यामध्ये उभे राहावेत आणि ते सांघिकरित्या उभे राहावेत या दृष्टिकोनातून आमचे प्रयत्न चालू झाले आहेत आणि म्हणून आम्ही या जिल्ह्याभरामध्ये आम्ही एक प्रयत्न करतो आहोत की प्रत्येक ब्रँचच्या पातळीवर किंवा प्रत्येक तालुक्याच्या पातळीवर आम्ही महिला अधिकाऱ्यांची एक यंत्रणा उभी करतो आहोत जिल्हा बँकेच्या माध्यमातून आणि या महिला अधिकाऱ्यांच्या माध्यमातून त्या सगळ्या महिलांपर्यंत पोचणं, त्यांना मार्गदर्शन करणं, त्यांना या सगळ्या प्रक्रियेची माहिती देणं, अशा प्रकारची यंत्रणा आपण उभी करतो आणि आत्ता ती कार्यान्वित पण जवळपास झालेली आहे. आणि याच्याच बरोबर आम्ही शैक्षणिक कर्जांचा जर विचार केला तर आज खूप मोठ्या प्रमाणावर आमच्याकडे शैक्षणिक कर्जांसाठी ॲप्लिकेशन्स येत आहेत. जवळपास 30 लाखापर्यंतचं शैक्षणिक कर्ज आम्ही देण्याचं धोरण ठेवलं आहे आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की शैक्षणिक कर्जाच्या बाबतीमध्ये ॲप्लिकेशन आल्यानंतर ते कुठल्याही परिस्थितीत न थांबवता त्याच्यासाठी आवश्यकता पडली तर स्पेशल मीटिंग बोलून त्यांची मंजुरी देऊन आम्ही त्यांना तात्काळ त्याची मान्यता देतो आणि त्याचबरोबर तरुणांना आपले उद्योग व्यवसाय वाढवण्याच्या दृष्टीने आम्ही सिंधू उद्योग सहयोग केंद्र अशा केंद्राची निर्मिती जिल्हा बँकेकडे केली, ज्याचं उद्घाटन आदरणीय राणेसाहेबांनी केलं आणि त्या केंद्राच्या माध्यमातून केंद्र शासनाच्या योजना, राज्य शासनाच्या योजना, विविध महामंडळांच्या योजना, या सगळ्या योजनांचा लाभ त्या एखाद्या नवीन उद्योजकाला कसा मिळेल, त्याला पोर्टलवर त्याची माहिती अपलोड करण्याची यंत्रणासुद्धा जिल्हा बँकेकडे आम्ही उपलब्ध करून दिली. त्याच्यासाठी अधिकाऱ्याची नेमणूक केली, त्याच्यासाठी एक केंद्र तयार केलं आहे आणि तिथे येऊन त्यांनी फक्त माहिती घ्यावी, त्यांनी आपले कागदपत्र घेऊन यावेत, कुठल्याही शासकीय कार्यालयाकडे न जाता
त्याला इथून सगळी माहिती त्या पोर्टलवर अपलोड करण्यापासून त्याला त्या योजनेचा लाभ मिळवून देण्यापासून त्या योजनेसाठी आवश्यक त्याचा व्यवसाय उभारणीसाठी आवश्यक असणारं कर्जसुद्धा मंजूर करून देणं आणि त्याला त्या सगळ्यामध्ये पुढे जाऊन मार्गदर्शन देणं अशा प्रकारचं आम्ही आता काम सुरू केलं. त्याला चांगला प्रतिसादसुद्धा मिळतोय आणि या पुढच्या कालावधीमध्ये महिन्यातनं 2 दिवस या ठिकाणी जिल्ह्यातल्या तरुणांसाठी एक प्रशिक्षण वर्ग आम्ही आयोजित करतोय की ज्याच्यामध्ये सगळ्या तरुणांनी ज्यांना उद्योग व्यवसाय सुरू करायचे आहेत त्यांनी यावं, मार्गदर्शन घ्यावं, प्रशिक्षण घ्यावं आणि त्याच्यातनं आपला उद्योग निवडावा, कुठल्या उद्योगाकडे आपल्याला वळायचं आहे आणि त्याच्यानंतर त्याने आपला उद्योग सुरू करण्यासाठी काम करावं. अशा प्रकारचं केंद्रसुद्धा आम्ही जिल्हा बँकेच्या माध्यमातून जिल्हावासियांसाठी या सगळ्या तरुणांसाठी सुरू करतो. निश्चित म्हणजे फारच एक चांगलं ध्येय किंवा धोरणं जे जिल्हा बँकेचे हे आपण आजच्या वाढदिवसाच्या पार्श्वभूमीवरती कोकणशाहीच्या सर्व दर्शकांपर्यंत पोहोचवत आहे. म्हणजे खरं तर आपल्या केबिनमध्ये आतमध्ये आल्यानंतर माझं लक्ष गेलं तो आपल्या संपूर्ण केबिनला ज्या काही प्रतिमा आपण लावल्या त्या सर्व ठिकाणी खरं तर आपल्या खुर्चीच्या मागे नेहमी आपापल्या राजकीय पक्षातील नेते मंडळींचे जे फोटो असतात हे लागलेले असतात. आताही आपल्या केबिनमध्ये या ठिकाणी केंद्रीय मंत्री नारायण राणे असतील, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत, त्याचप्रमाणे मोदी साहेबांचा फोटो आहे, अमित भाईंचा फोटो आहे. ह्या प्रतिमा तर लागल्या पण आपल्या मागे मात्र छत्रपती शिवरायांची प्रतिमा लागली. नेमकं काय उद्देश होता? ही प्रतिमा भली मोठी प्रतिमा आहे, नेमकी ही प्रतिमा लावून छत्रपतींच्या चरणाकडे बसलो होतो आपण. नेमका काय उद्देश डोळ्यासमोर होता? छत्रपती शिवाजी महाराजांचा हा महाराष्ट्र आहे आणि त्यांच्याच शिकवणीवर त्यांनी दाखवलेल्या दिशेवर आपण सगळेजण वाटचाल करतो आहोत आणि त्यामुळे त्यांनी जसं सर्वसामान्याला न्याय देण्याचं राज्य उभं केलं आणि त्यांनी न्याय दिला तशा पद्धतीने त्यांच्याच सगळ्या शिकवणीतनं त्यांनी दाखवून दिलेल्या दिशेप्रमाणे आमच्या या जिल्हा बँकेच्या माध्यमातून जिल्हावासियाच्या प्रत्येक अडचणीचा आम्ही उपयोगी पडलं पाहिजे आणि सर्वसामान्यासाठी आमची ही यंत्रणा सगळी उपयोगात आली पाहिजे अशा प्रकारची विचार करून आम्ही काम करतो आहोत आणि त्याची आठवण सातत्याने आम्हाला राहावी या दृष्टिकोनातनं आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा लावलेली आहे. क्या बात आहे. अगदी शेवटचा प्रश्न मनीषजी, जास्त वेळ आपला घेणार नाही कारण की वाढदिवस आहे, सर्वजण आपल्याला भेटायला येत आहेत, त्यामुळे शुभेच्छा देण्यासाठी बरेच जण थांबलेले आहेत. साहेब काय संदेश द्याल आजच्या वाढदिवसानिमित्त? शेतकऱ्यांपर्यंत नेमका काय मेसेज पोचवाल? जिल्हा बँकेचे हितचिंतक असतील, ठेवीदार असतील, कर्जदार असतील, त्यांच्यापर्यंत नेमकं काय आव्हान कराल? ही जिल्हा बँक आपली सगळ्यांची आहे, जिल्हावासियांची आहे, जिल्ह्याचा एक अभिमान आहे आणि त्यामुळे ह्या जिल्हा बँकेची उत्तरोत्तर प्रगती झाली पाहिजे आणि जिल्हा बँकेची प्रगती होत असताना या जिल्ह्यातला सर्वसामान्य शेतकरी हा सक्षम झाला पाहिजे, हा आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी बनला पाहिजे. या दृष्टिकोनातनं आपण सगळेजण मिळून काम केलं पाहिजे. राज्य शासन असेल, केंद्र शासन असेल, या सगळ्याचा उपयोग या जिल्ह्याला करून घेण्याच्या दृष्टिकोनातनं आणि त्या योजना राबवत असताना ज्या कुठल्या प्रकारचा व्यवसाय उभारणीसाठी तुम्हाला आर्थिक पाठबळ लागेल त्या ठिकाणी जिल्हा बँक निश्चितपणे, मग तो शेतकरी असेल, मग तो तरुण असेल, मग ती महिला असतील, या सगळ्यांच्या पाठीशी ही जिल्हा बँक निश्चितपणे उभी राहील आणि या जिल्हा बँकेवर विश्वास ठेवून आजपर्यंत ज्या पद्धतीने मोठ्या प्रमाणावर सगळे ठेवीदार आपापल्या ठेवी या जिल्हा बँकेकडे ठेवत आहेत त्याच पद्धतीने या पुढच्या काळामध्ये सुद्धा या जिल्हा बँकेच्या प्रगतीच्या सगळ्याच वाटचालीमध्ये आपल्या सगळ्यांचा सहभाग असावा अशा प्रकारची विनंतीसुद्धा आपल्या सगळ्यांना करतो आहे. या जिल्ह्यातल्या सगळ्याच व्यापारी वर्गाने सुद्धा या जिल्हा बँकेच्या माध्यमातून
आपला व्यवसायासाठी या जिल्हा बँकेचा उपयोग करून घ्यावा. आपले सगळ्या ज्या उलाढाली असतील, आर्थिक व्यवहार असतील, हे या जिल्हा बँकेच्या माध्यमातून करावेत आणि या जिल्हा बँकेच्या वाटचालीमध्ये आणि वाढीमध्ये आपला सगळ्यांचा सहभाग असावा अशी अपेक्षा करतो. निश्चित आपल्या सोबतीनं मनीषजी दळवी होते, सिंधुदुर्ग जिल्हा बँकेचे विद्यमान अध्यक्ष. वाढदिवस आहे, त्यांच्या वाढदिवसानिमित्त पुन्हा एकदा आमच्या कोकणशाही टीमकडनं आणि सर्व दर्शकांकडनं शुभेच्छा देतोय. त्याचप्रमाणे साहेब आपल्याला उत्तम आरोग्य आणि दीर्घायुष्य लाभो या देखील सदिच्छा देतोय. मनीषजीने सांगितलं की एकूणच सिंधुदुर्ग जिल्हा बँक आहे, ज्यांना ज्यांना आवश्यकता अर्थात त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहण्याचं काम हे बँकेच्या माध्यमातून होणार आहे. आपण सर्वांनी बँकेवरती जो काही विश्वास दाखवला आहे, हा विश्वास आम्ही निश्चित सार्थकी ठरू असा एक आत्मविश्वास देखील मनीष दळवी यांनी आपल्याशी बोलताना व्यक्त केला. मनीषजी पुन्हा एकदा आपल्याला शुभेच्छा देतो आणि या मुलाखतीस इथंच पूर्णविराम देतो. साईनाथ गावकर, कोकणशाही, सिंधुदुर्ग.